नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, MPSC फोरम या आपल्या एज्युकेशनल चॅनलवर तुमच्या सर्वांचं स्वागत आहे। तर मित्रांनो, आपण पॉलिटिक्स मधली क्वेश्चन सीरीज स्टार्ट केलेली आहे आणि त्याच्यामधला आज आपला 8वा लेक्चर आहे आणि आजच्या लेक्चरमध्ये आपण चौथा टॉपिक पाहणार आहोत, तो म्हणजे भारतातील राष्ट्रीय प्रतीके। ओके, म्हणजे आपण सर्व क्वेश्चन्स पाहणार आहोत याच्यावर आणि ते डिटेलमध्ये मी तुम्हाला एक्सप्लेन करणार आहे, म्हणजे आपल्या भारतातील कोणकोणती राष्ट्रीय प्रतीके आहेत आणि त्याच्याबद्दल सर्व अशी महत्त्वाची माहिती मी तुम्हाला आजच्या लेक्चरमध्ये सांगणार आहे। तसेच आपल्या बाकी झालेल्या सर्व लेक्चर्सची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे। जर तुम्ही अजूनही ते लेक्चर पाहिले नसेल तर नक्की जाऊन पहा। तर चला आपण आजच्या लेक्चरला स्टार्ट करूया। तर टॉपिक आहे भारतातील राष्ट्रीय प्रतीके। अगदी छोटा टॉपिक आहे मित्रांनो। या टॉपिकमध्ये आपण टोटल 10 क्वेश्चन पाहणार आहोत, पण ते सर्व डिटेलमध्ये अभ्यासणार आहोत। ओके, म्हणजे किती आपले राष्ट्रीय प्रतीके आहेत ते सर्व डिटेलमध्ये आपण त्याच्याबद्दल पाहणार आहोत। मी सर्व इम्पॉर्टंट अशी इन्फॉर्मेशन तुम्हाला या लेक्चरमध्ये सांगणार आहे। ओके, तर चला आपण लेक्चरला स्टार्ट करूया। तुम्ही लेक्चर एंडपर्यंत नक्की बघा। तर पहिला क्वेश्चन आहे, राष्ट्रीय ध्वज म्हणजेच झेंडा फडकावण्यावर कोणत्या अधिनियमाच्या तरतुदी लागू होतात? PSI मुख्य 2014 हा क्वेश्चन विचारला गेलेला आहे। काय तर राष्ट्रीय ध्वज फडकावण्यावर कोणत्या अधिनियमाच्या तरतुदी लागू होतात? दोन स्टेटमेंट दिलेत। पहिला आहे बोधचिन्ह व नावे अयोग्य वापरास प्रतिबंध अधिनियम 1950 आणि दुसरा आहे राष्ट्रीय गौरवाचा अपमान प्रतिबंध अधिनियम 1971। ओके, हे जे सेकंड लाईनमध्ये जे दिलेलं आहे ते फक्त त्याचं इंग्लिशमध्ये ट्रान्सलेट केलेलं आहे, म्हणजे प्रिव्हेंशन ऑफ इन्सल्ट्स टू नॅशनल ऑनर ॲक्ट 1971। आणि तिसरे आहे वरील अ व ब दोन्ही योग्य आणि वरील अ व ब दोन्ही अयोग्य। ओके, तर याचा आन्सर काय येणार आहे? तर राष्ट्रीय ध्वज व झेंडा फडकवण्यावर कोणत्या अधिनियमाच्या तरतुदी लागू होतात? तर ऑप्शन नंबर 3, म्हणजे वरीलपैकी हे दोन्हीच्या दोन्ही स्टेटमेंट कशात अगदी बरोबर आहेत। म्हणजे बोधचिन्ह व नावे अधिनियम, प्रिव्हेंशन ऑफ इम्प्रॉपर यूज अधिनियम 1950। ओके, म्हणजे बोधचिन्ह व नावे अयोग्य वापरास प्रतिबंध आणि राष्ट्रीय गौरवाचा अपमान प्रतिबंध अधिनियम 1971, 1950चा आणि 1971चा। ओके, ह्या दोन अधिनियमाच्या तरतुदी लागू होतात कशावर? तर राष्ट्रीय ध्वज फडकवण्यावर। क्लिअर? तर आता आपण इम्पॉर्टंट गोष्टी पाहूया, म्हणजे राष्ट्रीय ध्वजाबद्दल ते कधी त्याचा स्वीकार करण्यात आला। ओके, तर त्याच्याबद्दलच्या महत्त्वाच्या अशा काही स्टेटमेंट आहेत, मी तुम्हाला सांगते। तर वन बाय वन आपण बघूया। तर पहिला आहे राष्ट्रध्वजाची मूळ संकल्पना मित्रांनो। तर राष्ट्रीय ध्वजाची मूळ संकल्पना कोणाची होती? तर ती होती वी.दा. सावरकर यांची। ओके, कोणाची होती? राष्ट्रीय ध्वजाची मूळ संकल्पना होती वी.दा. सावरकर यांची। आणि घटना समितीने राष्ट्रध्वजाला कधी मान्यता दिली? मान्यता विचारली तर ती आहे 22 जुलै 1947। 22 जुलै 1947 रोजी घटना समितीने राष्ट्रध्वजाला मान्यता दिली। परंतु घटना समितीने राष्ट्रध्वजाचा स्वीकार केव्हा केला? तर ते होतं 24 जुलै 1947। ओके, 22 जुलै 1947 रोजी घटना समितीने मान्यता दिली आणि 24 जुलै 1947 रोजी घटना समितीने राष्ट्रध्वजाचा स्वीकार केला। भारतीय राष्ट्रध्वजाची डिझाईन कोणी लिहिली? ह्याच्यावर सुद्धा क्वेश्चन विचारतात। कोणी डिझाईन केलेला आहे? तर ते आहे पिंगले व्यंकय्या, श्री पिंगले व्यंकय्या, हे नाव लक्षात ठेवा। ओके, श्री पिंगले व्यंकय्या यांनी भारतीय राष्ट्रध्वजाची डिझाईन केली। ओके, यांनी तयार केली। राष्ट्रध्वजामध्ये टोटल किती रंग असतात? सर्वांना माहिती आहे। तर टोटल 3 रंग असतात। वरच्या बाजूस कोणता असतो? तर तो असतो केशरी। वरच्या बाजूस केशरी असतो आणि हे कशाचे प्रतीक आहे? केशरी रंग त्यागाचं प्रतीक आहे। मध्यभागी कोणता असतो? तर तो असतो पांढरा आणि पांढरा रंग शांततेचे प्रतीक आहे। आणि खालच्या बाजूस कोणता असतो? तर तो असतो हिरवा रंग आणि हे समृद्धीचे प्रतीक आहे। ओके, आणि मध्यभागी कोणता रंग असतो? तर मध्यभागी सर्वांना माहिती आहे पांढरा रंग आणि या पट्टीमध्ये 24 आरे असणारे निळ्या रंगाचे अशोक चक्र असते। ओके, किती असतात आरे? टोटल 24 आरे असणारे निळ्या रंगाचे अशोक चक्र असते। ओके, राष्ट्रध्वजाची लांबी व रुंदी याचे प्रमाण किती आहे मित्रांनो? हे पण इम्पॉर्टंट आहे। तर 3:2 लक्षात ठेवा, हा रेशो 3:2, लांबी 3 रुंदी 2 हे राष्ट्रध्वजाचं प्रमाण आहे। सर्वात पहिले कोणी? तर मादामा कामा यांनी 22 ऑगस्ट 1907 रोजी जर्मनी येथील स्टुटगार्ट येथे भरलेल्या जागतिक समाजवादी परिषदेमध्ये आपल्या भारताचा राष्ट्रध्वज फडकविला होता। केव्हा? तर लक्षात ठेवा, इथं डेट लिहिते मी, 22 ऑगस्ट 1907 रोजी
कोणी? तर मादामा कामा यांनी. कोठे? तर जर्मनी येथील स्टुटगार्ड येथे भरलेल्या समाजवादी परिषदेमध्ये भारताचा राष्ट्रध्वज फडकवला गेला 12 ऑगस्ट 1907 रोजी. ओके. त्यानंतर 15 ऑगस्ट 1947 त्या दिवशी काय झालं? तर आपला भारत स्वतंत्र झाला 15 ऑगस्ट 1947. या दिवशी काय केलं? तर पंडित नेहरूंनी पहिल्या वेळेस दिल्ली येथे लाल किल्ल्यावर राष्ट्रध्वज फडकविला. ओके, हे पण इम्पॉर्टंट आहे. स्वतंत्र झाल्यानंतर कोणी? तर प्रथम पंडित नेहरूंनी दिल्ली येथे लाल किल्ल्यावर राष्ट्रध्वज फडकला आणि सर्वात पहिला अगोदर कोणी? तर मादामा कामा यांनी जर्मनी येथील स्टुटगार्ड येथे 22 ऑगस्ट 1907 रोजी. ओके. भारतीय राष्ट्रध्वज हे कशाचे प्रतीक आहे मित्रांनो? राष्ट्राचे प्रतीक व श्रद्धास्थान असते. ओके. त्यानंतर आपण बघूया की राष्ट्रध्वजावर अशोक चक्र कशावरून घेतलेले आहे? तर सारनाथ येथील अशोक स्तंभावरून हे घेतलेलं आहे. त्यानंतर 26 जानेवारी 2002 पासून सामान्य नागरिकांना ध्वजारोहण तसेच ध्वज वापरण्याचा अधिकार देण्यात आला. तेव्हा 2002 26 जानेवारी 2002 पासून आणि 12 डिसेंबर 2005 पासून खेळाडू व अन्य नागरिकांना टोपी, शर्ट व कोर्टावर म्हणजे जे कोट घालतात त्याच्यावर राष्ट्राचे प्रतीक म्हणून राष्ट्रध्वज लावण्याचा अधिकार देण्यात आला. कोणकोणत्या डेट आहेत? एक तर 12 डिसेंबर 2005 आणि 26 जानेवारी 2002. तर इतकी सर्व डिटेल इम्पॉर्टंट आहे, मी ती तुम्हाला सांगितलेली आहे. ओके. तर चला आपण पुढच्या क्वेश्चनकडे वळूया. तर पुढचा क्वेश्चन काय आहे मित्रांनो? खालीलपैकी अयोग्य पर्याय निवडा. PSI मुख्य 2013 क्वेश्चन विचारलेला आहे. 27 डिसेंबर 1911 रोजी जनगण मन हे गीत सर्वप्रथम गायले गेले. 24 जानेवारी 1950 या गीतास राष्ट्रीय गीत म्हणून मान्यता देण्यात आली. त्यानंतर तिसरी स्टेटमेंट काय आहे? 27 डिसेंबर 2011 रोजी जन गण मन या राष्ट्रगीताला 100 वर्षे पूर्ण झाली. त्यानंतर चौथी स्टेटमेंट आहे जन गण मन हे गीत आनंद मठ या कादंबरीतून घेण्यात आलेले. तर आपल्याला अयोग्य पर्याय निवडायचा. तुम्हाला सर्वांना क्लिक झाला असेल. तर अयोग्य पर्याय कोणते आहे? तर ते 4 आहे. ते म्हणजे जन गण मन हे गीत आनंद मठ या कादंबरीतून घेण्यात आलेले हे रॉंग आहे स्टेटमेंट. ओके. तर आपण सर्वात प्रथम पाहूया पहिली स्टेटमेंट काय दिली होती? 27 डिसेंबर 1911 रोजी जन गण मन हे गीत सर्वप्रथम गायले गेलेले. अगदी बरोबर आहे मित्रांनो. रवींद्रनाथ टागोर यांनी ब्रिटनचे युवराज पंचम जॉर्ज यांच्या आगमन प्रित्यर्थ हे गीत 27 डिसेंबर 1911 रोजी काँग्रेसच्या कलकत्ता अधिवेशनामध्ये गायले. ओके. कधी? तर 27 डिसेंबर 1911. कोठे? तर कलकत्ता अधिवेशनामध्ये. काँग्रेसचं कलकत्ता अधिवेशन. ओके. कलकत्ता अधिवेशन काँग्रेसचं होतं त्या दिवशी. आणि कशासाठी? तर ब्रिटनचे युवराज पंचम जॉर्ज यांच्या आगमन होते त्या दिवशी आणि या आगमन प्रित्यर्थच रवींद्रनाथ टागोर यांनी कलकत्ता अधिवेशनामध्ये हे गायले गेले. ओके. तर लक्षात ठेवा कोणी गायले गेले, कधी गायले गेले आणि का, हे सर्व डिटेल मी तुम्हाला सांगितलेले आहे. तर लक्षात ठेवा. त्यानंतर सेकंड स्टेटमेंट काय? 24 जानेवारी 1950 या गीतास राष्ट्रीय गीत म्हणून मान्यता देण्यात आली. हे सुद्धा बरोबर आहे. घटना समितीने 24 जानेवारी 1950 जनगण मन या गीताला राष्ट्रगीत म्हणून मान्यता दिली. त्यानंतरची थर्ड स्टेटमेंट काय मित्रांनो? 27 डिसेंबर 2011 रोजी जनगण मन या राष्ट्रगीताला 100 वर्षे पूर्ण झाली. ही सुद्धा स्टेटमेंट अगदी बरोबर आहे. आपण पाहिलं आहे 27 डिसेंबर 1911 फर्स्ट टाइम गायलं गेलं आणि 27 डिसेंबर 2011 किती वर्ष पूर्ण झाली? तर 100 वर्ष पूर्ण झालेली आहेत. ओके. त्यानंतर चौथी स्टेटमेंट काय दिले? जनगण मन हे गीत आनंदमठ या कादंबरीतून घेण्यात आले. हे रॉंग आहे. बिकॉज हे गीत आनंदमठ या कादंबरीतून नाही, तर राष्ट्रगीत हे रवींद्रनाथ टागोर यांच्या गीतांजली. लक्षात ठेवा, ह्यावर खूप वेळा क्वेश्चन विचारला गेलेला आहे. गीतांजली या काव्यसंग्रहातून घेण्यात आलेले आहे. आणि हा काव्यसंग्रह कोणत्या भाषेत आहे? तर तो बंगाली या भाषेमध्ये आहे. ओके. आणि हा गीत म्हणजे राष्ट्रगीत गाण्यासाठी टोटल किती सेकंद लागतात? टोटल 52 सेकंद लागतात. ओके. तर ही सर्व इम्पॉर्टंट डिटेल आहे मित्रांनो, ही सर्व लक्षात ठेवा. आता आपण पुढचा क्वेश्चन पाहूया. क्वेश्चन नंबर 3 काय आहे? पुढील विधानांचा विचार करा. आणि हे राज्यसेवा पूर्व 2013 क्वेश्चन विचारलं गेलेलं आहे. भारताचे राष्ट्रीय चिन्ह हे कुठून घेतलेलं आहे? तर सारनाथ येथील अशोक स्तंभावरून घेतलेलं आहे.
भारत सरकारने या चिन्हाला 26 जानेवारी 1950 रोजी मान्यता दिली. राष्ट्रीय चिन्ह हे 4 सिंहाकृती आहे आणि या चिन्हाच्या खालच्या बाजूस सत्यमेव जयते असे लिहिलेले आहेत. तर पर्याय आपल्याला खाली दिसतात. अ ब बरोबर, फक्त ड चूक, ब क ड बरोबर आणि वरीलपैकी सर्व. ओके, तर क्वेश्चन नंबर 3चा आन्सर काय येईल? वरीलपैकी सर्वच्या सर्व स्टेटमेंट्स कशा आहेत तर त्या बरोबर आहेत. तर आता आपण पूर्ण डिटेलमध्ये पाहूया. भारताचे राष्ट्रीय चिन्ह सारनाथ येथील अशोक स्तंभावरून घेण्यात आलेले आहे. अगदी बरोबर आहे. त्यानंतर भारत सरकारने राष्ट्रीय चिन्हाला 26 जानेवारी 1950 रोजी मान्यता दिली. हे सुद्धा बरोबर आहे. त्यानंतर राष्ट्रीय चिन्ह हे 4 सिंहाकृती आहे. हे सुद्धा बरोबर आहे. 4 सिंह आहेत मित्रांनो, 3 नाही. आपल्याला समोरून 3 दिसतात पण बॅक साईडला सुद्धा एक असतो. ओके, आणि पुन्हा या चिन्हाच्या खालच्या बाजूला काय लिहिलं आहे? सत्यमेव जयते असे देवनागरी लिपीमध्ये लिहिलेलं आहे. हे सुद्धा बरोबर आहे चिन्हांच्या खालच्या बाजूस. ओके, त्यानंतर आपण पुढची स्टेटमेंट हे की हे मुंडक उपनिषदामधून घेण्यात आलेलं आहे. हे तुम्ही लक्षात ठेवा. या राष्ट्रीय चिन्हामध्ये खालच्या बाजूस म्हणजे डाव्या बाजूला बैल. ओके, कुठे? तर डाव्या बाजूला बैल आहे. ओके, आणि उजव्या बाजूला काय आहे? तर उजव्या बाजूला आहे घोडा. कुठे? तर राष्ट्रीय चिन्हामध्ये खालच्या बाजूस डाव्या बाजूला बैल आणि उजव्या बाजूला घोडा आहे. आणि तर मध्यभागी काय आहे? तर मध्यभागी आहे अशोक चक्र यांच्या शिल्पाकृती. ठीक आहे, तर लक्षात ठेवा काय? तर राष्ट्रीय चिन्हामध्ये खालच्या बाजूस डाव्या बाजूला बैल, उजव्या बाजूला घोडा आणि मध्यभागी अशोक चक्र यांच्या शिल्पाकृती आहेत. आणि भारताचे राष्ट्रीय चिन्ह कुठून घेतले? तर सारनाथ येथील अशोक स्तंभावरून घेण्यात आलेले. आणि भारत सरकारने राष्ट्रीय चिन्हाला मान्यता केव्हा दिली? तर 26 जानेवारी 1950 रोजी. लक्षात ठेवा. आणि राष्ट्रीय चिन्ह हे किती सिंहाकृती आहे त्याच्यावर? तर 4 सिंहाकृती आहेत आपण पाहिले, परंतु एका बाजूने पाहिले असतात ते 3च दिसतात. आणि या चिन्हाच्या खालच्या बाजूला काय लिहिलेलं आहे? तर सत्यमेव जयते असे देवनागरी लिपीमध्ये लिहिलेलं आहे. क्वेश्चन नंबर 4 आहे, भारतरत्न पुरस्कार मिळणारे भारताचे पहिले राष्ट्रपती कोण आहेत? आणि हा क्वेश्चन MPSC क्लर्क 2012ला विचारला गेलेला आहे. ओके, तर याचा आन्सर काय येणार आहे मित्रांनो? तर सर्वपल्ली राधाकृष्णन. भारतरत्न पुरस्कार मिळणारे भारताचे पहिले राष्ट्रपती. आणि फक्त भारताचे पहिले राष्ट्रपती कोण होते? तर ते होते डॉक्टर राजेंद्र प्रसाद. ओके, तर आता आपण पुढचा क्वेश्चन पाहूया. तो म्हणजे क्वेश्चन नंबर 5 हे राष्ट्रध्वज व राष्ट्रगीत यांचा आदर करणे हे राज्यसेवा मुख्य 2012ला विचारलेला क्वेश्चन आहे. भारतीय नागरिकाचे मूलभूत कर्तव्य आहे. म्हणजे प्रत्येक भारतीय नागरिकाचे मूलभूत हक्क आहे. मार्गदर्शक तत्व आहे की प्रत्येक भारतीय नागरिकाचे सर्वसाधारण कर्तव्य. अगदी सोपा क्वेश्चन आहे मित्रांनो. तर हा काय आहे? त्याचा आन्सर आहे ऑप्शन नंबर 1, भारतीय नागरिकाचे मूलभूत कर्तव्य आहे. राज्यसेवा मुख्य 2012ला हा क्वेश्चन विचारलेला आहे. अगदी सोपा क्वेश्चन होता. क्वेश्चन नंबर 6 आहे, सत्यमेव जयते हे राष्ट्रीय ब्रीद वाक्य कशामधून घेण्यात आलेले आहे? मी मगाशी तुम्हाला सांगितलेलं आहे याच्याबद्दल. ओके, ZP भरती जालना 2015मध्ये त्याच्यावर हा क्वेश्चन विचारला होता. तर सत्यमेव जयते हे राष्ट्रीय ब्रीद वाक्य कशातून घेतले? ऑप्शन नंबर 4, ते म्हणजे मुंडक उपनिषदामधून हा घेतलेला आहे. ऑप्शन नंबर 4 हे याचं आन्सर आहे. नंतर क्वेश्चन नंबर 7 आहे, खालीलपैकी कोणते विधान रवींद्रनाथ टागोर यांच्या संबंधी आहे? 4 स्टेटमेंट्स आहेत. एक आहे, घटना समितीने 24 जानेवारी 1950ला जन गण मन या गीताला राष्ट्रगीत म्हणून मान्यता दिली. ॲक्च्युली मित्रांनो हा क्वेश्चन रिपीट आहे, आपण हा पाहिलेला आहे. जन गण मन हे राष्ट्रीय गीत गीतांजली या काव्यसंग्रहातून घेण्यात आलेले आहे. साहित्याचा नोबेल पुरस्कार मिळवणारे पहिले भारतीय साहित्यिक रवींद्रनाथ टागोर होते. थोडासा डिफरंट आहे. आणि 27 डिसेंबर 2011ला जन गण मन या राष्ट्रगीताला 100 वर्ष पूर्ण झालेले आहेत. तर याचा आन्सर काय येणार आहे? ऑप्शन नंबर 4, म्हणजे वरीलपैकी सर्वच्या सर्व स्टेटमेंट अगदी बरोबर आहे. ठीक आहे, ह्याच्याबद्दल मी ऑलरेडी सर्व एक्सप्लेन केलेलं आहे. फक्त हे लक्षात ठेवा, साहित्याचा नोबेल पुरस्कार मिळवणारे पहिले भारतीय कोण होते? तर ते होते रवींद्रनाथ टागोर. ओके, त्यानंतरचा क्वेश्चन आहे क्वेश्चन नंबर 8, रवींद्रनाथ टागोर यांनी जन गण मन हे गीत सर्वप्रथम कोणत्या वर्षी गायलं गेलं? हे सुद्धा मी मगाशी सांगितलेलं आहे. तर काय डेट होती? तर लक्षात ठेवा, रवींद्रनाथ टागोर यांनी ब्रिटनचे युवराज कोण होते? तर पंचम जॉर्ज. ओके, यांच्या आगमन प्रित्यार्थ हे गीत 27 डिसेंबर 1911ला
कधी? तर 27 डिसेंबर 1911ला काँग्रेसच्या कलकत्ता अधिवेशनामध्ये गायले. कुठल्या अधिवेशनामध्ये? कलकत्ता अधिवेशनामध्ये. केव्हा? 27 डिसेंबर 1911. ओके. पंचम जॉर्ज यांच्या आगमन प्रित्यर्थ कोणी? तर रवींद्रनाथ टागोर यांनी हे गायले होते. त्यानंतरचा क्वेश्चन आहे क्वेश्चन नंबर 9. घटना समितीने भारतीय राष्ट्रध्वजाला केव्हा मान्यता दिली? हे पण मी मगाशी तुम्हाला एक्सप्लेन केलेलं आहे. केव्हा मान्यता दिली? केव्हा? तर 22 जुलै 1947 रोजी मान्यता दिली. ओके. त्यानंतर क्वेश्चन नंबर 10. भारतीय राष्ट्रध्वजासंबंधी कोणते विधान? तर 4 विधाने दिलेली आहेत. भारतीय राष्ट्रध्वजाची मूळ संकल्पना वि. सावरकर यांनी मांडली. अगदी बरोबर, मी तुम्हाला सांगितले मगाशी. भारतीय राष्ट्रध्वज सर्वप्रथम महात्मा कामा यांनी फडकविला. हे सुद्धा मी सांगितलं तुम्हाला. कुठे? जर्मन येथील स्टुटगार्ट येथे. 24 जानेवारी 1947 रोजी घटना समितीने राष्ट्रध्वजाचा स्वीकार केला. राष्ट्रध्वजाचा स्वीकार केला. इथं थोडंसं चुकलं आहे मित्रांनो, मे बी प्रिंटिंग मिस्टेक असेल. तर कधी? तर 22 जुलै 1947 रोजी राष्ट्रध्वजाला मान्यता देण्यात आली. आणि 24 जानेवारी नाही तर 24 जुलै 1947ला घटना समितीने राष्ट्रध्वजाचा स्वीकार केला. आणि ड आहे भारतीय राष्ट्रध्वजाची डिझाईन. लक्षात ठेवा, डिझाईन कोणाची होती? श्री पिंगळे व्यंकय्या यांनी तयार केली होती. हे सुद्धा अगदी बरोबर आहे. म्हणजे ऑप्शन नंबर 4 वरीलपैकी सर्व बरोबर. बट इथे जानेवारी नाही तर जुलै आहे, एवढं लक्षात ठेवा. ओके. तर या लेक्चरमध्ये म्हणजे या टॉपिकवर 10 क्वेश्चन होते, ते मी 10च्या 10 पूर्ण केलेले आहेत. आणखीन एका म्हणजे आपण राष्ट्रगीताबद्दल पाहिलं तर आपण राष्ट्रगान ह्याबद्दल सुद्धा पाहूया. हे सुद्धा इम्पॉर्टंट आहे मित्रांनो. ठीक आहे. तर राष्ट्रगान कोठून घेतले? तर बंकिमचंद्र चॅटर्जी यांच्या आनंदमठ या कादंबरीतून वंदे मातरम हे गीत घेण्यात आलं. राष्ट्रगान कोणतं आहे? तर ते आहे वंदे मातरम. आणि कशातून घेतलेलं आहे? आनंदमठ या कादंबरीमधून. आणि ही कोणाची कादंबरी होती? बंकिमचंद्र चॅटर्जी यांची. ओके. बंकिमचंद्र चॅटर्जी यांनी वंदे मातरम हे गीत सर्वप्रथम 1896 ओके 1896 मध्ये काँग्रेसच्या अधिवेशनामध्ये गायले. राष्ट्रगीत कोणी? तर रवींद्रनाथ टागोर यांनी 27 डिसेंबर 1911 रोजी कलकत्ता अधिवेशनामध्ये काँग्रेसच्या. आणि हे वंदे मातरम केव्हा? तर 1896 मध्ये काँग्रेसच्या अधिवेशनामध्ये गायले गेले. कोणी? तर बंकिमचंद्र चॅटर्जी यांनी. कोणत्या कादंबरीतून घेतलेलं होतं? आनंदमठ या कादंबरीमधून. ओके. घटना समितीने 24 जानेवारी 1950 रोजी वंदे मातरम या गीतास भारताचे राष्ट्रगान म्हणून मान्यता दिली. केव्हा? 24 जानेवारी 1950. लक्षात ठेवा. आणि ह्याच दिवशी घटना समितीने 24 जानेवारी 1950ला जनगण मन या गीताला राष्ट्रगीत म्हणून मान्यता दिली. ओके. ही डेट लक्षात ठेवा, 24 जानेवारी 1950. आणि या गीताला रवींद्रनाथ टागोर यांनी संगीतबद्ध केले व या गाण्याचा इंग्रजी अनुवाद कोणी केला? तर अरविंद घोष यांनी केलेला आहे. ओके. कोणत्या? तर वंदे मातरम या गीताला रवींद्रनाथ टागोर यांनी संगीतबद्ध केले आणि या गाण्याचा इंग्रजी अनुवाद कोणी केला होता? तर अरविंद घोष. लक्षात ठेवा हे. ओके. तर एवढी डिटेल पुरी आहे राष्ट्रगानबद्दल. ओके. त्यानंतर राष्ट्रीय कॅलेंडरबद्दल सुद्धा मी तुम्हाला थोडंफार सांगते. राष्ट्रीय कॅलेंडर. तर केंद्र शासनाने राष्ट्रीय ग्रेगोरियन कॅलेंडरला 22 मार्च 1957 रोजी स्वीकृत केले. राष्ट्रीय ग्रेगोरियन कॅलेंडर या दिनदर्शिकेची सुरुवात कधी होते? तर चैत्र महिन्यापासून तर शेवट होतो फाल्गुन. ओके. चैत्र ते फाल्गुन या महिन्यानी होते. ही दिनदर्शिका किती दिवसांची असते? 365 दिवसांची. ओके. तर एवढं लक्षात ठेवा. आणि प्रतिपदा लीप वर्षामध्ये 21 मार्च आणि इतर वेळेस कधी येते? तर 22 मार्च रोजी येते. चैत्र शुद्ध प्रतिपदा कधी येते? लीप वर्षामध्ये 21 मार्च आणि 22 मार्च रोजी येते इतर वेळेस. ओके. तर ही फक्त लक्षात ठेवा डिटेल, तुम्हाला सर्वांना माहिती असायला पाहिजे. तर अशा प्रकारे आपण टोटल 10 क्वेश्चन्स इकडे पाहिलेले आहेत आणि सर्व डिटेलमध्ये मी तुम्हाला एक्सप्लेन सुद्धा केलेले आहेत. काही महत्त्वाच्या अशा गोष्टी आहेत ते तुम्ही लक्षात ठेवा मित्रांनो. कधीही क्वेश्चन विचारला तर तुम्हाला हे माहिती असायला पाहिजे. आणि काहीही डाऊट असेल आणि लेक्चर आवडला असेल तर नक्की कमेंट करून सांगा मित्रांनो. तर चला आपण आजचा लेक्चर इकडे संपवतो. तर मित्रांनो, तुम्हाला हा लेक्चर आवडला असेल, यूजफुल वाटला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. आणि अशाच लेक्चरसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढच्या लेक्चरमध्ये. थँक्यू.